हॅलो ऐक ऐक गवळणी जाऊ नका बाजारी करू नका तुम्ही दही दूध विकारी ऐक ऐक गवळणी जाऊ नका बाजारी करू नका तुम्ही दही दूध विकारी ऐक गवळ्याच्या पोरी जाणार मथुरा बाजारी धंदा मुचा दही दूध विकारी आम्ही गवळ्याच्या पोरी ऐक ऐक आम्ही गवळ्याच्या पोरी जाणार मथुरा बाजारी धंदा मुचा दही दूध विकारी ऐक ऐक गवळणी हॅलो संदीप यशवंत पाटोळे संदीप यशवंत पाटोळे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे तरी श्री जुगाईदेवी नाट्य मंडळ साखरपा पाटोळेवाडी त्यांचे आभारी आहे धन्यवाद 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 ऐकलास ना पिंपळाच्या पाणी बसायला लागेल कसं पण बसा पण बसा मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे आपल्याला म्हणतात तरी कोण श्रीकृष्ण भगवान अवश्य असतात काय कोणता मी कलियुगात जन्म घेतला आहे हे राजे तू ऐकून घे ना बालपणीच्या कथा
हॅलो हॅलो चेक हॅलो हॅलो अरे रा कान्हा कृष्ण मुरारी नको अडवू तू गिरधारी सांज ढळली मला जाऊ दे घरी उद्या भेटूया रे यमुने जातीरी उद्या भेटूया रे यमुने अरे कान्हा कृष्ण मुरारी नको अडवू तू गिरधारी सांज ढळली मला जाऊ दे घरी उद्या भेटूया रे यमुने जातीरी उद्या भेटूया प्रीतही आपुली युगायुगात प्रीतही आपुली युगायुगात पूर्ण कधी होणार नाही आपुला हे नात पूर्ण कधी होणार नाही आपुला हे नात आज हट सोडून दे तू गिरधारी सोडलं कृष्ण मुरारी ढळली मला जाऊ दे घरी उद्या भेटूया अरे कान्हा कृष्ण मुरारी नको अडवू तू गिरधारी सांज ढळली मला जाऊ दे घरी उद्या भेटूया रे यमुने जातीरी उद्या भेटूया रे यमुने जातीरी कोणता
प्रेमाने रुसलास का तू सांगना कान्हा मुकुंदा हे कृष्णा जवळ येना गोड भक्ती तुगा घेना ते कान्हा मुकुंदा हे कृष्णा जवळ येना गोड भक्ती तुगा घेना यांकडून गवळणीच्या कामासाठी 50 रुपयाचं पारितोषिक आहे. सुरेश भाई उर्फ गुरुजी यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आहे. संतोष गुराव यांकडून देखील 50 रुपयाचं पारितोषिक आहे. नवीन पाटोळे संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. पांडुरंग मोरे खेड कृष्णाच्या कामासाठी 210 रुपयाचं पारितोषिक आहे. जयवीर रामदास लिंगायत यांकडून देखील कृष्णासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. अनिल लिंगायत
कोळंबेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. संपूर्ण बक्षीस धारकांचे आम्ही मंडळाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो धन्यवाद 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 समाज. हॅलो धन्यवाद. ज्या पद्धतीने आतापर्यंत कशी साथ दिली तशीच साथ या पुढच्या अशा व्यवहार आणि आमच्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद धन्यवाद. हॅलो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मथुरेचा राजा उग्रसेन याचा पुत्र मी कंस देवदित्या रिपून असता या कंसाचा हात आजवर कुणी धरला नाही. नेहमीप्रमाणे आपला गजबजलेला दरबार या दरबारात आज एवढी शांतता कशी काय? हे नक्कीच त्या कार्ट्या कृष्णाचे काम असणार. शिपाई अरे बोलायला तिकडे. आलो आलो. अरे बाबा ये काटीनं घोंगड घेऊन शिपाई बोला महाराज. नेहमीप्रमाणे आपला गजबजलेला दरबार आज एवढी शांतता. हे काम त्या कार्ट्या कृष्णाचे असणार. बहुतेक सगळं आतापर्यंत शिपाई बोला महाराज. आतापर्यंत त्या कार्ट्या कृष्णासाठी कित्येक दैत दानव पाठवले. तरीही शिपाई काय झाले? अपयश काय करावे काही सुचत नाही. कुठलं पयश हो आलेच लक्षात. असाच जातो कृष्णा सावधो तुझा काळ येत आहे. कृष्णा सावधो तुझा काळ येत आहे.
काय करतो मला गरगरावला असा मग कमराच्या खाली जाऊन मी वाचलो नवीन ड्युटीवर होतो म्हणून वाचलो तुझं नाव चांगली ट्रॅक्टर म्हणजे काय सिनियर माणूस तू सिनियर काय झालं तरी विसरले बाबा काय बोला फटाकूट दिला पण मी विसरले काय म्हणाला इकडं नेहमी सारखा भरणारा जनताचा दरबार आज गेला पुढे ते समजा त्यांना पालखी बिलकी सगळी लोक गेली ठीक आहे ना तर असा कसं करतो तुम्हाला काय आहे रे मुलगी आहे? असं असं काय दरबार नाही काय हो? काय होते का माहिती ना मला माहिती का मी काय करू त्या का काय तर बोलणार आहे का काय म्हणतो मग काय करूया आता काय जाऊन येऊया जरा चला बोला महाराज अरे पण काय झालं त्याचा काही थांग पत्ता लागलाच नाही टांग पत्ता पत्ता दिला नसता तर लागत पत्ता सापडला आता मला सापडला मला मी सांगतो काय सेनापती अक्रूर कुठे गेले ते उकरीड कोणत्या वाड्यात बाई बोला महाराज सेनापती अक्रूर यांना असेच जा आणि त्या कार्ट्या कृष्णाला घेऊन या.
धिक्कार असो घरच्या, लाज नाही वाटत? मामा लाज तुला वाटली पाहिजे. एवढं सामर्थ्य असेल ना तर हो युद्धात तयार. बघ केवढा पोरगा तू. ठीक आहे, कर. पाहूया कसले दरवाजे. हे काय? बोला महाराज, मी पारा बरोबर ठेवलाय. माझ्याशी म्हणलं युद्ध घे. हॅलो, धन्यवाद रसिकाओ, धन्यवाद. यानंतर लगेचच आम्ही एक वगनाट्य सादर करतोय. लगेचच एक वगनाट्य. हॅलो.